हॅलो एव्हरीवन, एएस स्मार्ट एज्युकेशन मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. होप तुम्ही सगळे चांगले असाल आणि तुमचं प्रिपरेशन पण खूपच चांगलं चाललं असेल, कारण आज 26 आहे. नेक्स्ट 26 ला आपल्याला एक्झाम द्यायला जायचं आहे, राईट? सो आजचा जो लेक्चर आहे त्यामध्ये आपण MS सॅट 2023 जी की 26 मार्चला होणार आहे त्यासाठी PYQs बघणार आहोत, जे की पीपल डेव्हलपमेंट अँड एन्व्हायरमेंट या युनिट मधून आहेत, जे की 2015 मध्ये विचारण्यात आले होते. तर हे जे PYQs आहेत ते का इम्पॉर्टंट आहेत, तर जेणेकरून तुम्हाला आयडिया येते, कारण प्रत्येक वर्षी ना जो कन्सेप्ट असतो तो रिपीट होतो, जरी क्वेश्चन्स सेम रिपीट झाला नाही तरीही. ओके, सो त्यामुळे जे PYQs आहेत ते सोडून चालू नका, कारण एक एक्झामला जाण्याच्या अगोदर ॲटलिस्ट 2 वेळा हे PYQs बघून चला. ओके, याचा जो PDF आहे तो तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट जो आहे तो भेटून जाईल आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवर. जर कोणी जॉईन केलेलं नसेल तर इथे तुम्ही जॉईन होऊ शकता. इथे तुम्हाला कंप्लीट एक्सप्लेनेशन मी प्रोव्हाइड करून देईन. ओके, हा जो युनिट आहे ना त्यातून तुम्हाला 5 डिफरंट क्वेश्चन्स बघायला मिळतात, जे की प्रत्येक जो प्रश्न असतो तो 2 मार्क्ससाठी असतो, म्हणजे 10 मार्क्स इथून आपण इझिली जे आहे ते कव्हर करू शकतो, जर आपण सगळ्या प्रश्नांची जी उत्तर आहेत ती करेक्ट दिली तरच. ओके, चला तर मग आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. त्याआधी जर समजा चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझा येणारा व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटून जाईल. Which one of the following is an example of in a situ conservation of biological resources? क्वेश्चन जो आहे तो 2015च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारण्यात आला होता, ज्यामध्ये तुम्हाला काही ऑप्शन्स दिले होते आणि विचारलं होतं याच्यापैकी कुठला एक जो आहे जो की एक्झाम्पल आहे इन द सिटू कन्झर्वेशन ऑफ बायोलॉजिकल रिसोर्सेस. ओके, ज्यासाठी पहिला जो ऑप्शन आहे तो आहे बॉटनिकल गार्डन, सेकंड आहे झू, थर्ड आहे ब्रीडिंग सेंटर्स अँड लास्ट आहे नॅशनल पार्क्स. तर हे बघा, इथे मी तुम्हाला कंप्लीट जे एक्सप्लेनेशन आहे या क्वेश्चन करिता ते प्रोव्हाइड केलं आहे. Protection areas are region or a zones of a land or a sea which are a certain level of a protection for a conservation of biodiversity and a social environmental values. Okay, and in this area the human intervention and the exploitation of our resources are the limited. So the biodiversity of conservation is a technique of preserving the natural flora and the fauna in order to maintain the ecological balance in the ecosystem. ओके, जेणेकरून आपण जो इकॉलॉजिकल बॅलन्स आहे इकोसिस्टम मध्ये तो मेंटेन करू. सो इन सिटू कन्झर्वेशन, when we conserve and protect the whole ecosystem, its a biodiversity at all level is a protected. Okay, we save the entire forest to save the tigers, and this approach is called situ, that is on-site conservation. ओके, राहिलेली जी इन्फॉर्मेशन आहे ती तुम्ही इथे रीड करू शकता तुमच्या अंडरस्टँडिंगसाठी. ओके, जेणेकरून जो कन्सेप्ट आहे तो तुम्हाला इझिली अंडरस्टँड होईल. आणि याचा जो PDF आहे तो पण मी जो आपला ग्रुप आहे ना त्याच्यावर पाठवून देईन, जो की फ्री ऑफ कॉस्ट आहे. जर समजा तुम्ही अजून जॉईन झालेले नसाल तर इथे तुम्ही जॉईन होऊ शकता. ओके, सो इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर डी, दॅट इज नॅशनल पार्क्स इज अन एक्झाम्पल ऑफ इन सिटू कन्झर्वेशन ऑफ इकॉलॉजिकल रिसोर्सेस. In which states in Western Ghat is a spread and known for its rich biodiversity? क्वेश्चन जो आहे तो 2015च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारण्यात आला होता, ज्यामध्ये तुम्हाला काही स्टेट्सची नावं दिली होती आणि विचारलं होतं की वेस्टर्न घाट जो आहे जो की स्प्रेड झालेला आहे अँड नोन फॉर इट्स अ रिच बायोडायव्हर्सिटी, तो कुठल्या स्टेटमध्ये झाला आहे. ओके, ज्यासाठी पहिला जो ऑप्शन आहे तो आहे महाराष्ट्र अँड राजस्थान, सेकंड आहे गुजरात मध्य प्रदेश, थर्ड आहे कर्नाटका तेलंगणा अँड लास्ट आहे महाराष्ट्र कर्नाटका केरला. तर ही बघा जी वेस्टर्न घाटची गरजेची जी इन्फॉर्मेशन आहे जी की तुमच्या एक्झामसाठी गरजेची आहे ती मी इथे प्रोव्हाइड केलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हा जो पॉईंट आहे सेकंड पॉईंट तो इथे खूपच इम्पॉर्टंट आहे या क्वेश्चन करिता. राहिलेली जी इन्फॉर्मेशन आहे ती तुम्ही रीड करून घेऊ शकता तुमच्या अंडरस्टँडिंगसाठी, कारण एखादा समजा प्रश्न विचारला गेला तर तुम्हाला तो आन्सर करता आला पाहिजे. ओके, तर जो गरजेचा पॉईंट आहे तोच मी इथे तुम्हाला रीड करून दाखवते आणि समजावून पण सांगते. तर हा बघा,
A chain of mountains running parallel to the Indian western coast, approximately 30 to 50 km inland, and the Ghat traverses the state of Kerala, Tamil Nadu, Karnataka, Goa, Maharashtra and Gujarat. ओके, हे जे स्टेट्स आहेत त्यामधून जो वेस्टर्न घाट आहे तो स्प्रेड झालेला आहे. ओके, आता ऑप्शन मध्ये तर आपल्याला गोवा दिसत नाही आहे, पण समजा सेम क्वेश्चन यंदाच्या क्वेश्चन पेपर मध्ये आला आणि त्यामध्ये तर जर तुम्हाला गोवा हा ऑप्शन भेटला तर तो पण काय होईल, करेक्ट होईल. ओके, त्यामुळे जे ऑप्शन्स आहेत ते आपण थरली रीड करायला पाहिजे. जो ऑप्शन्स मध्ये आपल्याला कुठले कुठले भेटतात स्टेट ते आपल्याला पाहायला पाहिजे आणि आपल्याला हे पण बघायला पाहिजे की कुठल्या स्टेटमध्ये ॲक्च्युअल जो वेस्टर्न घाट आहे तो स्प्रेड झालेला आहे. तर तो केरलामध्ये स्प्रेड झाला आहे, तामिळनाडूमध्ये, कर्नाटका, गोवा, महाराष्ट्र अँड गुजरात. ओके, तर ऑप्शन डी इथे जो आहे तो इथे करेक्ट आन्सर येईल, महाराष्ट्र, कर्नाटका अँड केरला. The solid waste from hospital is classified as. तर क्वेश्चन जो आहे तो 2015च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारण्यात आला होता, ज्यामध्ये तुम्हाला सॉलिड वेस्ट बद्दल विचारण्यात आलं होतं फ्रॉम दी हॉस्पिटल. ओके, त्यासाठी पहिला जो ऑप्शन आहे तो आहे हजार्डियस, सेकंड आहे नॉन हजार्डियस, थर्ड आहे कंपोस्टेबल अँड लास्ट आहे कंपोस्टेबल. ओके, तर हे बघा, पहिल्यांदा अंडरस्टँड करून घ्या की सॉलिड वेस्ट म्हणजे काय. तर सॉलिड वेस्ट मीन्स द गार्बेज, रिफ्यूज or anything waste. Okay, so the water waste treatment plant, water supply treatment plant or air pollution control facilities, all these are covered under the solid waste, and it refer to the other discarded material including the solid, liquid, semi solid or contain the gaseous material resulting from the industrial, commercial, mining, agriculture operation and from the communities activity. हा जो काय आहे तो मिनिंग आहे सॉलिड वेस्टचा. जर जे काही गार्बेज वगैरे आहे ते सगळं काही सॉलिड वेस्ट अंडर आपण कव्हर करतो. ओके, सो सॉलिड वेस्ट कॅन बी क्लासिफाय इंटू अ डिफरंट टाइप्स डिपेंडिंग ऑन देअर सोर्सेस. So first one is household waste, second one is industrial waste and last one is a biomedical waste or a hospital waste. Okay, so hospital waste ला आपण biomedical waste पण म्हणतो. जर समजा क्वेश्चन मध्ये बायोमेडिकल वेस्ट असं विचारण्यात आलं तर पण त्याचा अर्थ हॉस्पिटल वेस्ट होईल. ओके, so here the hazardous waste, industrial and hospital waste is considered as a hazardous as it may contain the toxic substances. ज्यावेळी आपण हॉस्पिटल म्हणतो त्यावेळी इंजेक्शन वगैरे सर्व काही त्यामध्ये इन्क्लूड होतं, राईट. डिफरंट केमिकल्स वगैरे येतात, त्यामुळे ते hazardous अंडरच येईल. ओके, बिकॉज ऑफ दी डिफरंट टॉक्सिक सबस्टन्सेस. सो सर्टन टाइप ऑफ हाउसहोल्ड वेस्ट आर ऑल्सो द hazardous. The hazardous waste could be a highly toxic to the human, animal and a plant, are a corrosive, highly inflammable or a explosive and react when exposed to a certain things, for example gases. Okay, so जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर ए, दॅट इज hazardous. जे hazardous वेस्ट असतं ते आपल्या हेल्थसाठी, ह्युमन बिंग किंवा ॲनिमल्सच्या एन्व्हायरमेंटसाठी हार्मफुल असतं. ओके, कारण की टॉक्सिक सबस्टन्सेस त्यामध्ये जास्त असतात. Which of the following pairs of air pollutant causes the acid rains? यामध्ये तुम्हाला काही पेअर्स दिले आहेत एअर पोल्युटंटचे आणि विचारलं गेलं आहे की याच्यापैकी कुठला जो आहे जो की कॉज करतो ऍसिड रेन. ओके, क्वेश्चन जो आहे तो 2015 मधला आहे, ज्यासाठी पहिला जो ऑप्शन आहे तो आहे सल्फर डायऑक्साईड अँड कार्बन डायऑक्साईड, सेकंड आहे ऑक्साईड ऑफ नायट्रोजन अँड कार्बन मोनोऑक्साईड, थर्ड आहे सल्फर डायऑक्साईड अँड ऑक्साईड ऑफ नायट्रोजन अँड लास्ट आहे अमोनिया अँड क्लोरीन. सो हे बघा, ऍसिड रेन बद्दल मी तुम्हाला इथे इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केली आहे, जे की थरली रीड करून घ्या, कारण हा जो टॉपिक आहे ना, सब टॉपिक ऍसिड रेन, त्याच्यावर एखादा प्रश्न आपल्याला बघायला भेटतोच. ओके, सो द ऍसिड रेन जो आहे तो काय आहे, हायली ऍसिडिक आहे आणि जो की हार्मफुल आहे टू द लाईफ ऑफ अ ह्युमन, प्लांट, एनिमल्स अँड इन्फ्रास्ट्रक्चर. म्हणजे ओव्हरऑल एन्व्हायरमेंटसाठीच तो हार्मफुल आहे. Burning the coal, oil or a natural gas to produce the electricity result in the emission of sulfur dioxide. So using the automobiles result in burning of a petrol fuel, which further result in the emission of a nitrogen oxide. So oxide of a nitrogen and a sulfur
which are acidic in the nature can be blown by the wind along with the solid particles in the atmosphere and finally settle down either on the ground or a dry disposition or in the water, fog or a snow as a wet deposition. So hence the sulfur dioxide and the oxide of a nitrogen mix with the water molecules in the atmosphere, which cause the fall in the pH level of a rainwater, making it the acidic in the nature. Typically the acid rain has a pH level of 4. तर ऑप्शन सी इथे जो आहे तो इथे करेक्ट येईल, कारण इथे आपल्याला पेअर ऑफ एअर पोल्युटंट विचारलं होतं जो की कॉज करतो ऍसिड रेन. तर आन्सर आहे सल्फर डायऑक्साइड अँड ऑक्साइड ऑफ नायट्रोजन. विच ऑफ द फॉलोइंग इज अ हार्बिवर्स ॲनिमल. तर या प्रश्नामध्ये तुम्हाला हार्बिवर्स ॲनिमल बद्दल विचारलं आहे. क्वेश्चन जो आहे तो 2015 मधला आहे, ज्यासाठी पहिला जो ऑप्शन आहे तो आहे स्नेक, सेकंड आहे फ्रॉग, थर्ड आहे डियर अँड लास्ट आहे फॉक्स. तर इथे बघा हार्बिवर्स म्हणजे आपल्याला सर्वांनाच माहित आहे, राईट. सो हार्बिवर्स इज अन ॲनिमल दॅट गेट इट्स एनर्जी फ्रॉम इटिंग द प्लांट अँड ओनली द प्लांट. असे ॲनिमल्स जे की फक्त झाडच खातात किंवा पालाच खाऊन जगतात. ओके. Omnivores can also eat a part of a plant, but generally only the fruits and the vegetable produced from the fruits bearing a plant. Many herbivores have a special digestive system that let them digest all kind of plants, including the grasses. And the herbivores need a lot of energy to stay alive. Many of them, like a cow and sleeps, eat all day long. And there should be a lot of a plant in our ecosystem to support your herbivores. Okay, so the example of a herbivores include the deer or some bird species. Okay, so it is a correct answer is option number C, that is deer is an example of herbivorous animal. Large number of people have a serious apprehension about which energy. क्वेश्चन जो आहे तो 2015 मधला आहे, ज्यासाठी तुम्हाला काही ऑप्शन्स दिले आहेत आणि असं विचारण्यात आलं आहे की खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या ऊर्जेचा वापरेविषयी अनेक लोकांच्या मनात मोठ्या प्रमाणात भीती आहे. ज्यासाठी पहिला जो ऑप्शन आहे तो आहे फॉसिल फ्यूल, सेकंड आहे न्यूक्लिअर, थर्ड आहे हायड्रो इलेक्ट्रिसिटी अँड लास्ट आहे सोलर. So as we know, the energy is a basic requirement of civilized world, right? And it plays a great role whenever a man live and work, be in the industry, agriculture, transportation or any other field. The development of a country is judged by the energy consumption per capita, and the power provide one home with the light and the heat. The energy, more specifically the electrical energy, is a key to the development and the substances of the modern economy. जर समजा आपल्या घरात करंटच नसेल किंवा इलेक्ट्रिसिटीज नसेल तर आपलं काय होईल. ओके, सो एनर्जी जी आहे ती खूप मोठा रोल प्ले करते, राईट. सो द सोर्सेस ऑफ द एनर्जीज, the world today draw its energy need from the variety of sources, which can be broadly categorized as a conventional and a non-conventional. So the conventional sources include the fossil fuel, that is coal, oil, gas. Then is a hydroelectric power, solar and a nuclear power. While non-conventional sources include the wood, animal waste and agriculture waste. So here the nuclear energy, it is the energy in the nucleus or a core or a atom. So the atom are a tiny unit that make it all the matter in the universe, and the energy is what hold the nucleus together. So here the nuclear energy can be used to create the electricity. जी nuclear energy आहे ती कशासाठी यूज केली जाऊ शकते तर to create the electricity, but it must first be realized from the bottom. In the process of a nuclear fission, the atom are split to release that energy. Okay. The nuclear reactor or a power plant is a series of machines that can be control the nuclear fission to produce the electricity. The fuel that nuclear reactor used to produce the nuclear fission is a pellet of the element uranium.
In the nuclear reactor, the atoms are a uranium are forced to break apart. जी न्यूक्लिअर एनर्जी बद्दल आणखी जी इन्फॉर्मेशन आहे ती मी तुम्हाला इथे प्रोव्हाइड केली आहे, जी की तुम्ही रीड करू शकता. ओके, इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर बी, दॅट इज न्यूक्लिअर. Hope you have understood all the things. If you have any doubt regarding any question, please write in the comment section. कारण comment section तर तुमचंच आहे, जिथे तुम्ही लिहून पाठवू शकता जे काही तुमचे डाऊट असतील ते. ओके, जेणेकरून मी प्रयत्न करीन ते डाऊट क्लिअर करण्याचा. ओके, till then keep watching, keep learning.